एखाद्या राज्याच्या राज्य सरकारवर किंवा एखाद्या नेत्यावर, एखाद्या आमदारावर, इव्हन एखाद्या मंत्र्यावर आपण अनेकदा भ्रष्टाचार होताना पाहिलेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा आलाय की नेते, मंत्री हे थोडंसं अंग बाजूला काढतात, पक्षाकडनं काहीतरी बोललं जातं. पण एखाद्या संविधानिक पदावर ती बसलेल्या माणसावरती, दुसऱ्या संविधानिक पदावरती बसलेल्या माणसाने जर आरोप केलं तर कसं? होय, गोव्यात सध्या तेच घडते. कारण आपल्या गोव्याचे जे अगोदरचे राज्यपाल आहेत सत्यपाल मलिक यांनी थेट आपले मुख्यमंत्री, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यावरती आरोप केलेत. नमस्कार, मी अभिजित, गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. झालं असं की कालपासनं गोव्याचं राजकारण तापताना पाहायला मिळतंय. जशी जशी विधानसभा निवडणूक ही समोर येते, अजून विधानसभा निवडणुकीचं काहीच नाहीये, पण आरोप प्रत्यारोप हे लागणार होते हे सर्वांना माहित होतं. पण सत्यपाल मलिक जे राज्यपाल आहेत, अगोदर गोव्याचे होते आणि आता ते आपल्याला माहिती आहे की मेघालयाचे राज्यपाल आहेत, त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत थेट प्रमोद सावंत यांच्यावर, जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. आणि हे आरोप साधेसुधे नाहीयेत, अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. जसं मी अगोदर त्यांनी काय काय आरोप केलेत एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत. देशात चालू असलेलं जे फार्मर प्रोटेस्ट आहे, जे शेतकरी आंदोलन करतात, त्यावरती त्यांनी भाष्य केले, कोरोनावरती त्यांनी भाष्य केले. पण हे आपण आता पाहणार आहोत. आपला मुद्दा असणार आहे की त्यांनी प्रमोद सावंतांना का टार्गेट केले. आपल्याला माहिती आहे सत्यपाल मलिक ज्यावेळेस राज्यपाल होते त्यावेळेस राज्य सरकारचा जो कारभार होता त्यावरती ते थेट बोट दाखवत होते. त्यांनी अनेकदा कानपिचक्या दिल्यात आणि अनेकदा प्रमोद सावंतांना टार्गेट केलं. आणि त्यामुळं त्यांची प्रमोद सावंत आणि त्यांचं बेबनाव सतत होत होता, या बातम्या येत होत्या. त्यानंतर त्यांना गोव्यातनं जावं लागलं, राज्यपाल पद गोव्यातनं सोडावं लागलं. ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, भाजपच्या मर्जीतले नेते आहेत, ते आता सध्या राज्यपाल पदावरती असले तरी. त्यामुळे त्यांना राज्यपाल ज्यावेळेस प्रमोद सावंत सरकारला त्यांनी कानपिचक्या द्यायला सुरू केल्या त्यावेळेस त्यांना तिथून राज्यपालपदून मेघालयात त्यांची बदली करण्यात आली होती. आणि त्यानंतरच तेव्हापासून आता त्यांनी वचपाक काढलाय असं म्हणायला हरकत नाहीये. कारण त्यांनी आरोप काय केलेत ते अगोदर सांगतो. कोविड काळात प्रमोद सावंत सरकारने अत्यंत निष्काळजीपणाने काम केलं आहे. तो संपूर्ण जो पॅन्डेमिकचा काळ आहे, महामारी आहे, प्रमोद सावंत सरकारने, भाजप सरकारने पूर्णपणे हाताळताना अपयश आले, योग्य प्रकारे हाताळले नाही. मोठा भ्रष्टाचार, आरोग्य सुविधा पुरवताना असू द्या किंवा गोव्याच्या नागरिकांना कोरोनाची सुविधा देताना असू द्या, प्रचंड भ्रष्टाचार झाला. त्यानंतर धान्य वाटपात भ्रष्टाचार झालाय. एक कोविडच्या काळात भ्रष्टाचार झाला. कोविड हाताळायला प्रमोद सावंत आणि त्यांचं सरकार हे अपयशी ठरलं. धान्य जे गोव्याला धान्य वाटप होतं त्याच्यात प्रचंड असा भ्रष्टाचार झाला, असा थेट आरोप सत्यपाल मलिक यांनी केला. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राजभवनाच्या बांधकामाचा. हा मुद्दा आजचा नाहीये. सत्यपाल मलिक राज्यपाल असताना हा मुद्दा समोर आला. त्यांनी सांगितलं की मला राजभवनाची गरज नाहीये, मी छोट्या खोलीत राहीन. आणि आता पुन्हा तो मुद्दा येतोय. तर त्यांनी थेट सवाल केलाय प्रमोद सावंतांना की बाबा गोव्याची जी आर्थिक तिजोरी आहे ती पूर्ण डगमगलेली आहे, गोव्याकडे फंड नाही असं तुम्ही सांगता, मग हा नवीन राज्यभवनाचा अट्टहास का करताय, असा थेट सवाल त्यांनी प्रमोद सावंतांना केलाय. त्यांना ज्यावेळेस विचारण्यात आले की तुम्ही असा आरोप का करताय, तर ते म्हटले की मी जरी भाजपचा असलो तरी मी आता राज्यपाल आहे आणि पंतप्रधानांनी मला सांगावं मी राजीनामा देतो, पण मी खोट्यांचा साथ कधीच देणार नाहीये. हा न नाव घेता त्यांनी उपरोधिक टोला सुद्धा प्रमोद सावंतांना लगावलाय. हे भ्रष्टाचाराचे आरोप होताना प्रमोद सावंत जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी यावरती बोलायला सपशेल नकार दिलाय. त्यांच्याकडनं काही आलं नाही. भले गोव्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी यावरती स्टेटमेंट दिलं, पण प्रमोद सावंतांनी आपली बाजूच मांडली नाहीये. सत्यपाल मलिकांनी चक्क भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. अवघ्या 6 महिन्यावर गोवा विधानसभा असताना भाजपचे जे चेहरा मानले जातात, ज्यांच्या नेतृत्वात भाजप पुन्हा एकदा गोवा विधानसभा निवडणूक लढते, त्यांच्याच वरती थेट भ्रष्टाचाराचे आरोप झाले तर विरोधी पक्ष यांना घेरणार नाहीत तर नवलच. गोव्यात राजकारण तापलं नसतं तरच नवल. गोव्यात आम आदमी पक्ष असू द्या, गोवा फॉरवर्ड असू द्या, अगदी आता तृणमूल असू द्या किंवा काँग्रेस असू द्या, या चारही पक्षांनी प्रचंड प्रमाणात प्रमोद सावंतांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपावरती राजीनामा मागतायत. आपण तेही मी तुम्हाला सांगतो की कोणी काय म्हटलं आहे, कुणाचं काय स्टेटमेंट आहे. मी स्टेटमेंट आणलेले आहेत, ते प्रॉपर स्टेटमेंट आहेत. पहिल्यांदा आप जो आहे, आपने तर आता आंदोलन करणारा
इशारा दिलाय की प्रमोद सावंत मुख्यमंत्री आहेत, तुमच्यावरती राज्यपालांनीच भ्रष्टाचाराचे आरोप केलेत, आम्ही आंदोलन करणार आणि न्यायासाठी लढणार, असं आम आदमी पक्षाकडनं सांगण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे जे विरोधी पक्षनेते आहेत गोव्याचे दिगंबर कामत, त्यांनी काय म्हटलंय की सत्यपाल मलिक जे विद्यमान राज्यपाल आहेत ते नेहमी खरे बोलतात. सरकार आता त्यांच्या या विधानानं उघडं पडलंय आणि प्रमोद सावंतांना या सगळ्या आरोपांच्या नंतर सरकारमध्ये आणि सत्तेत राहण्याचा कुठलाही अधिकार नाहीये, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी काँग्रेसकडनं केली आहे. जे दिगंबर कामत आहेत त्यांनी काँग्रेसचे जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी सावंतांचा राजीनामा मागितला आहे. त्यानंतर गोवा फॉरवर्डचे जे विजय सरदेसाई आहेत, गोवा फॉरवर्ड पक्षानेही भाजपवर आणि प्रमोद सावंतावर जोरदार टीका केलेली या ठिकाणी पाहायला मिळते. ते म्हणतात की राज्यपालांनी हे आरोप करणं हे गंभीर आहेत. राज्यपाल मुख्यमंत्र्यांवरती आरोप करतात, हे खूप मोठं राज्याचं दुर्दैव आहे. त्यांना कोविडमध्ये जनता त्रस्त होती आणि मुख्यमंत्री हे आपली संपत्ती गोळा करण्यात व्यस्त होते, असा थेट आरोप विजय सरदेसाई जे गोवा फॉरवर्ड पक्षाचे नेते आहेत त्यांनी लावलाय आणि त्यांनी राजीनामा देण्याची मागणीही केलेली आहे. कारण स्वतः राज्यपाल आरोप करतात तर ही खूप गंभीर गोष्ट आहे. त्यानंतर लुईजिन फॅलोरे जे आहेत, जे गोव्याचे माजी उपमुख्यमंत्री होते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, ज्यांनी नुकताच तृणमूलमध्ये प्रवेश केला आहे, त्यांनी सांगितलंय की त्यांनी तर आत्ताचे जे विद्यमान राज्यपाल आहेत पिल्लई त्यांना पत्र लिहून प्रमोद सावंतांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. कारण भ्रष्टाचाराचे आरोप एखाद्या मुख्यमंत्र्यांवरती असणं हे राज्यासाठी घातक आहे असं फालोरेंचं म्हणणं आहे आणि त्यांनी तात्काळ मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. आता या सगळ्यावरती भाजपकडनं काय स्पष्टीकरण आले तेही पाहूयात. प्रमोद सावंतांनी जसं मी तुम्हाला सांगितलं की बोलण्यास नकार दिलाय, पण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितले की जे आरोप सत्यपाल मलिक यांनी मुख्यमंत्र्यांवरती केलेले आहेत ते अत्यंत खोटे आणि चुकीचे आहेत आणि याची तक्रार आम्ही वरिष्ठाकडे करणार. नक्कीच भाजप वरिष्ठाकडे जाणार, तक्रार करणार. सत्यपाल मलिकांचे आरोप ते धुडकावत आहेत, पण प्रश्न असा उपस्थित होतो की प्रमोद सावंतांनी खराच हा भ्रष्टाचार केलाय का? आणि संविधानिक पदावरती बसून राज्यपाल यांनी प्रमोद सावंतावरती आरोप केला, त्यामुळे नक्कीच गोव्यात सर्वांच्या भुवया उंचावलेल्या पाहायला मिळत आहेत. अशाच ताज्या अपडेट्ससाठी गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा.